बाजारातून विकतची मिठाई आणायची म्हटलं की खूप महागात पडते। तीच मिठाई आपण घरच्या कमी साहित्यात आणि कमी खर्चामध्ये बनवणार आहोत। नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। सर्वप्रथम तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा। तर आज आपण बनवणार आहोत रक्षाबंधन विशेष मिठाई। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। याच वाटीने मी सर्व जिन्नस मोजून घेतलेला आहे। 1 वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, 1 वाटी मी मिल्क पावडर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी मी साखर मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली आहे आणि ही वेलची पूड घेतलेली आहे। 2 वेलच्या घेतलेल्या आहेत आणि साखरेमध्ये कुटून घेतलेल्या आहेत आणि हा खाण्याचा कलर आहे आणि गरज लागेल तसं मी दूध घेतलेलं आहे। सर्वप्रथम आपण मिल्क पावडर टाकायचे आहे, साखर टाकायची आहे, सुक्या खोबऱ्याचा किस टाकायचा आहे आणि वेलची पूड टाकायची आहे। सर्व जिन्नस अगोदर हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। आता आपल्याला थोडं थोडं दूध घेऊन मळून घ्यायचं आहे। या पद्धतीने असं गोळा करून घ्यायचा आहे। आता या गोळ्याचे आपल्याला 2 गोळे करायचे आहेत। 2 गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला। हा एक गोळा करून झालेला आहे, तो बाजूला ठेवत आहे मी। थोडा फूड कलर टाकत आहे मी। आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। कलरचाही एक गोळा बनवून घेतलेला आहे मी। जर का तुमच्या हाताला चिकटत असेल तर थोडंसं तूपही तुम्ही हाताला लावून मग तुम्ही गोळा बनवू शकता। मी एक इथे प्लॅस्टिक शीट घेतलेली आहे, थोडासा त्याला तुपाचा हात लावलेला आहे। आता आपण बनवून घेतलेला गोल इथं ठेवून द्यायचा आहे। आता यावरती दुसरा पेपर असा ठेवायचा आहे आणि हे आपल्याला आता लाटून घ्यायचं आहे। पोलपट असं फिरवत फिरवत लाटायचं आहे। आता आपली पोळी लाटून झालेली आहे, अशी या पद्धतीची मी लाटून घेतलेली आहे। आता हा रोल लाटून घेतलेला आपल्याला बाजूला ठेवायचा आहे। आता मी दुसरी प्लॅस्टिकची शीट घेतलेली आहे, त्यालाही थोडंसं तुपाचा हात लावून घेतलेला आहे मी। आता तोही गोळा मी इथे ठेवत आहे। यालाही आपल्याला सारख्याच पद्धतीने लाटून घ्यायचं आहे। हाही रोल आपल्याला बाजूला ठेवून घ्यायचा आहे आणि अगोदर जो लाटलेला आहे तो घ्यायचा आहे। आता आपल्याला पेपर असा खोलायचा आहे। आता हे लाटून घेतलेलं आपल्याला या पोळीवरती ठेवायचं आहे। थोडंसं हलक्या हाताने लाटणं फिरवून घ्यायचं आहे आपल्याला। आता आपल्याला याचा रोल बनवून घ्यायचा आहे। एकदम असा घट्टच बांधायचा आहे। प्लास्टिक शीट सहित आपल्याला त्याला गुंडाळून घ्यायचं आहे।
15 ते 20 मिनिटांकरिता आपल्याला फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवायचं आहे। 15-20 मिनिटं झालेले आहेत। आपला रोल फ्रीजमध्ये ठेवला होता आपण। आता आपण तो खोलूया। तो आता आपल्याला कट करून घ्यायचा आहे। किती सुंदर कलर आलाय तुम्ही पाहू शकताय। आणखीन काही कट करून दाखवते मी तुम्हाला। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।